नमस्ते सर्वांना. काजल मॅडम कुठे चालली आहे? आज आम्ही कोल्हापूरला चाललोय. आज कोल्हापूरला जायचं वेगवेगळे कारण आहेत, वेगवेगळे डेस्टिनेशन्स आहेत तिकडे आणि वेगवेगळे कामं पण आहेत. सर्व कामं पण करायची आहे आणि काय काय करणार ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. मी एकदम रेडी आहे. मी कसा दिसते मला जरा कमेंटमध्ये सांगा. आणि काजल कशी दिसते ते पण सांगा. ड्रायव्हिंग मी नाही करणार आहे. आमच्या ओळखीमध्ये जे आहेत त्यांना आम्ही ड्रायव्हिंगसाठी बोलवलं आहे, कारण इकडून कोल्हापूर 130 किलोमीटर आहे वन जायला आणि परत यायला 130 किलोमीटर. तो ऑलमोस्ट माझी गाडी आज 250 किलोमीटर कव्हर करणार आहे पहिल्यांदाच. आणि आजच पहिल्यांदा तिला जास्त पेट्रोल भरवणार आहे. चला आता काजल तर करते, तोपर्यंत आपण सर्व बंद करायला घेऊया. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या बेडची की असं ठेवता येतं, म्हणजे कुठे उशी जाते कुठे नाही जात, सवाल नाही. आता पडद्याचं पण जरा कॉम्बिनेशन थोड्या दिवसांनी चेंज करायचं आहे, ते येतील आपले. आणि तुम्हाला माहिती आहे बेड कशी सरळ करायची? अशी झोपून जायचं. खिडकी इकडे बंद करायचे. आपली किचनची खिडकी पण आहे. किचनची खिडकी तर आहेच, त्यासोबत आपण पाटी टाकी पण चालू केलेली आहे. आणि त्यांचे बुबू बघा, चला बाहेर चला बाहेर चला. ते बोलतात कुठे चाललंय रेडी होऊन, कुठे चाललंय रेडी होऊन. आता आपण जरा पाठी जाऊन आपली जी टाकी चालू केलेली ती बंद करू, म्हणजे पाणी वरती चढतोय. आता मॉर्निंगच्या वाजले आहेत 8:15. हे बघा काजल, हे जरा भरून द्या. हे जरा बुबूचं भरून दे, पाणी भरून दे. बुबू तुमचं पाणी. आमच्या बुबूनी चपाती खाल्ली. किती खाल्ली? 2 चपाती खाल्ली, बिस्किट खाल्ला. आता इथे ऑलमोस्ट आम्ही रेडी आहोत. आता फक्त त्यांची वाट बघायची आहे. सर्वात इम्पॉर्टंट गॅसचं खाली बंद केलं, बंद कर. पाणीचे नळ सर्व बंद आहेत ना, कारण कधी कधी आपण हा नळ चालू ठेवतो पण बंद आहे. डायरेक्ट पाणी जायला आपल्या टाकीमध्ये. चला, त्यांचा फोन आला होता. अर्ध्या रस्त्यापर्यंत मी जातोय, म्हणजे त्यांच्या घरापर्यंत. मग तिकडून ते ड्रायव्हिंग करणार आहेत. घराची चावी कुठे आहे? माझ्याकडे. चला आपण फायनली जातोय. बुबू आलो आम्ही संध्याकाळी. पूर्ण उघडायची गरज नाही, थोडंसं उघडलं तरी पास ना. चला टाटा घर. अर्ध्यावरून आपण जरा जाऊया. गाडी पण पुसली होती म्हणून जरा बरं झाली ना. बस कशी लॉक आहे ना. चला आता आपण बसूया आणि चालवूया गाडी. आमच्या घरी चालवत आहे अर्धी गाडी. अर्धी गाडी म्हणजे अर्ध्या रस्त्यापर्यंत. सॉरी अर्ध्या रस्त्यापर्यंत. आणि मग ते काका आम्हाला पुढे भेटताय. रत्नागिरी ते कोल्हापूर जर्नी बिगिन्स. गणपती बाप्पा मोरया. आम्हाला सुखरूप रत्नागिरीला पोचवा आणि पुन्हा परत आणा रत्नागिरी घरी. आणि आमचं सगळं काम होऊ दे व्यवस्थित एकदम मनासारखा. जसं हो. बाहेरचा नजारा बघ आमचा. बाहेरचा नजारा सकाळी सकाळी थंड वारा येतोय ना. 8:35 झाले. कोल्हापूर इकडून 130 किलोमीटर ना. 130.
111 2,000 रुपये 18 लिटर थोडं कमी 17.86 लिटर गाजर टन कसे वाटतात गोल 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 झाले गाजर ऑलमोस्ट 35 किलोमीटर कव्हर झालं. काय बोलली बबी आत्याचं काय बोलली ते विचारतील की आजी आणि बबी आत्याला का नाही आणलं. नाही वळणं ना खूप आहे. मला ना वाटतं की त्याला जमलं पण नसतं आणि आजी जरा आजारी पण असते ना म्हणून आजीला आणलं नाही. आजीला जरा थंडीचा प्रॉब्लेम आहे ना म्हणून आणलं नाही. आजी आजी आत्या आणि ते आपली उज्ज्वल आत्या बोलली की आपण मे महिन्यात जाऊया परत. मी जेव्हा ड्रायव्हिंग शिकेल तेव्हा. बापरे इकडे किती टन येतं काजल. डोकं फिरायची वेळ आहे तेवढे टन आहे इकडे. आजीचा शिवरा शिवरा चालला असता काय? पूर्ण रस्ता. आजीचा शिवरा शिवरा चालला असता पूर्ण रस्ता. मंत्र बोलत बसली असते. तुम्हाला एक डेमो तर दिला मी का किती टन वेगवेगळं कसा टन होता ना गाजर. हा पण पाठी एकटी बसली मी इकडून तिकडे होते. लेफ्ट टर्न टू राईट लेफ्ट सीट राईट सीट असं ना पूर्ण ह्या साईडला आणि ह्या साईडला व्हायला होतं. सर्वात जास्त टन आपण इकडेच बघितलं असेल ना गाजर. बाबा मुंबईचे रस्ते परवडले सरळ रस्ते कधी पोहोचतो घरी समजत नाही. ट्रॅफिक असल्याला चालतो आम्हाला. असे मोकळे रस्ते नको बाबा. काजल आज पहिल्यांदा ट्रॅफिक आवडतोय ना. आता 9:40 आपण ऑलमोस्ट 50 किलोमीटर कव्हर केलंय. आणि आता काय केलं हे साखरबा गेला. आता आंबेघाट किती लांब. 5-6 किलोमीटर. काजल जमतंय ना. ते राईड असते ना राईड आपली ती रोलर कोस्टरची तशीच राईड वाटते ही. आजी आत्यानी दोन्ही आत्या ऐकत असतील तर नाही आला ते बरं झालं. नाही तर मध्येच गाडी थांबवला असतात आणि बोललो चला घरी परत चला बोलले असं तुम्ही. आंबाघाटची सुरुवात झाली आणि ते पार्टी खायची सुरुवात झाली. काय खातेस रे. खा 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 नको. आता हा आंबाघाट किती किलोमीटर असेल तरी. 14 किलोमीटर. आणि असं वळणं असेच पुढे पुढे गेल्यानंतर एकदम उंचावर जातो. आणि उंचावर जाऊन आपण बाहेर बघूया जरा कसं दिसतं. काजल तर मस्त एन्जॉय करते पाठी. काय तुम्ही तर एका सीटवर दुसरा कोण असतं ना. हे झालं असतं पाठी. हा
किलोमीटर होईपर्यंत आहे ना बिस्किट खायला. वाजले बघा किती आवाज आला. ऑलमोस्ट 60 किलोमीटर्स कव्हर झाले आता. चढ आहे ना आता. बापरे. काजल काय इकडून तिकडे तिकडून इकडे व्हायचं आहे बाबा सर्व. आणि मम्मी जर बघत असशील तर नाही आली ते बरं झालं. कोणाला जमलं नसतंय. हा फक्त काजलच एकटी आहे जी तिला जमेल. हा तुला सवय आहे ना त्याची ह्याची. आमचा हात बघा कुठे ठेवलेला आहे पकडून. ह्याला पकडायला लागतं आता थोड्या वेळाने. आता ही पालखी कुठे चालली अशी? त्यांच्या दुसऱ्या देवळाकडे असेल. आता इकडे एक बघण्यासारखा पॉईंट पण आहे, बघण्यासारखी जागा आहे. तिकडे आपण थांबूया जरा 2 मिनिटं आणि आपण व्ह्यू बघूया सर्व. या पॉईंटला काय म्हणतात त्या? आंबाघाटच म्हणतो. आंबाघाट ना. काढली चप्पल जराशी घाल आणि बघूया. जरा आपल्याला व्ह्यू पण आणि जरा रेस्ट पण, गाडीला पण आणि तुम्हाला पण सर्वांना. या बापरे खाली किती आहे. काढकलं का आरामात? चलिए कसं पॉईंट वाटतं मस्त ना. काकडी ठेवली आहेत बघ खायला. बापरे आता हे उभे आहेत ना, एक पाय खाली. कसं वाटतं काजल? एकदम डीप ना. जवळ आहे ते आपल्या असं वाटतं. जवळ नाही पण ते किती लांब आहे ते. बापरे हा व्ह्यू एकदम भारी आहे. नाही समोर असं वाटतं चक्कर बिक्कर आहे ना. कोणाला हाईटचा इश्यू असेल ना, हाईटचा फिअर असेल तर इकडे येऊ नका कधी बघायला. पण कॅमेऱ्यामध्ये मला माहित नाही कसं दिसतंय. मस्त ना. तर ऑलमोस्ट किती वाजले दाखवतो तुम्हाला. 10 वाजलेत बरोबर. 10 जाऊया. जाऊया चला. चला जाऊया. मस्त वाटलं ना इकडे. थोडं आपल्याला पण रेस्ट, गाडीला पण रेस्ट. आपल्या गाडीचा खरा उद्घाटन आता झालाय. हा ऑलमोस्ट आता 50 किलोमीटर्स कव्हर अप केलेले आहेत 250 मधून. 2 मिनिटं हॉल्ट.